नमस्कार, मैं हूं नीलम तिवारी। आप देख रहे हैं सत्यवार्ता टीवी न्यूज। सत्यवार्ता टीवी न्यूज में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचार। भिवंडी कृषि उत्पन्न बाजार समिति सभापति विश्वनाथ मात्रे उर्फ विश्व भाऊ ने सभी देशवासियों को श्री राम नवमी की शुभकामनाएं देते हुए कोरोना महामारी को लेकर नागरिकों से आह्वान भी किया। साथ ही जानकारी देते हुए कहा कि पिछले वर्ष कोरोना महामारी के समय जब सोनाले ग्राम पंचायत के सरपंच थे, तभी उन्होंने साफ सफाई हो या लोगों को जरूरत का सामान वितरण करना हो, ऐसे कई कार्य किए थे। अभी भी सभापति पद पर रहकर जरूरतमंदों की मदद कर रहे हैं। और क्या कहा विश्वभाव मात्रे ने, आइए देखते हैं इस खबर में। सर्व नागरिक शेतकऱ्यांना ग्रामस्थांना विनंती करतोय की आज रामनवमीचा उत्सव आहे, रामाला साक्षी ठेवून आपण आज अशी शपथ घेऊया की शासनाने दिलेले जे निर्देश आहेत त्या निर्देशनाचे मी तंतोतंत पालन करेन, कामाशिवाय घराच्या बाहेर पडणार नाही। मी माझी जबाबदारी, माझं कुटुंब याची जबाबदारी घेईन, बिना कामाशी घराच्या बाहेर निघणार नाही, नियमाचं पालन करेन, मास्क सॅनिटायझर याचं वापर करेन, असं जनतेला आवाहन करतोय की करोनाच्या या महामारीमध्ये आपण सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी, ह्या करोनाला आपण आपल्यापासून दूर ठेवावं। जनतेला मी आवाहन करतोय की मी स्वतः वॅक्सिन घेतलेली आहे, करोनाची लस ही चांगली लस आहे आणि ती प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे आणि ती घ्यावी, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे, घाबरून जाण्याची कोणतंही कारण नाही। तरी पूर्ण जनतेने आणि नागरिकांनी वॅक्सिन ती घेतली पाहिजे असं मी आवाहन करतो। इसी तरह हर खबर को देखने के लिए हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, बेल आइकॉन दबाना ना भूलें। धन्यवाद।